श्री शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनी वरा, भुजंग भूषणा सप्तकर नेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमाधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्त मूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्त्रा, परात्परा पंचदश नेत्रा, परमपावना पैफैन गात्रा, परममंगला परब्रह्मा, मंद स्मित वदन दयाळा, षष्टाध्यायी अति निर्मळा, सीमंतिनी आख्यान लीळा, स्नेहाळा तू वदलासी, श्रीधर मुख निमित्त करून, तुझी वदसी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापुन, रसिक पुराण सांगवीसी, ऐसे ऐकता दयाळ, वदता झाला श्री गोपाळ, विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता, तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे जाहला, सारस्वत सुत सोमवंत, उभयता मित्रत्व अत्यंत, दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्गत पुराणे, संहिता पद क्रम अरण, ब्राह्मण, छंद निघंट शिक्षा जाण, ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्तपूर्ण दशग्रंथी, ऐसा विद्याभ्यास करिता षोडश वर्षे झाली तत्वता, दोघांचे पिते म्हणती आता, भेटा नृपनाथा वैदर्भासी, विद्या दाऊन अद्भुत, मेळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुनी यथार्थ, लग्ने करू तुमची, यावरी ते ऋषीपुत्र, विदर्भरायासी भेटले सत्वर, विद्याधनाचे भांडार, उघडवणी दाविती नृपश्रेष्ठा, विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव, म्हणे मी एक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही, नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सिमंतिनी विख्यात, मृत्युंजय मृडानी प्रित्यर्थ, दाम्पत्य पूजा करी बहु, तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी, होऊन जावे एक क्षणी, दिव्य अलंकार बहुत धनी, पूजिल तुम्हा कारणे, तेथून यावे परतोन, मग मीही देईन यथेष्ट धन, माता पिता गुरु नृप वचन, कदा अमान्य करू नये, तव बोलती दोघी किशोर, हे अनुचित कर्म निंद्य फार, स्त्री पुरुषास स्त्री तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्म निंद्य फार, पुरुषास स्त्री वेश देखता साचार, सचैल स्नान करावे, पुरुषासी नारी वेश देखता, पाहणार जाती अधपाता, वेश घेणारही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय, इह परत्री कर्म अनुचित, तैसे शास्त्र बोलत, त्याही वरी आम्ही विद्यावंत, धन अमित मिळवू, आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषऊ अवनीचे भुभुज, आमुचे नमुनी चरणांभुज, धन देती प्रार्थुनिया, पंडितांची विद्या माय सद्गुणी, विदेशी काळी फळदायिनी, विद्या कामधेनू सांडुनी, निंद्य कर्म न करू कदा, माता पित्याहुनी विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी, पृथ्वीचे प्रभू सकळी, देखोनिया जोडीती कर, विद्याहीन तो पाषाण देख, जिताची मृत तो शतमूर्ख, त्याचे न पहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविधी, राव म्हणे दोघा लागून, माझे मान्य करावे एवढे वचन, परम संकट पडले म्हणून, अवश्य म्हणती ते धवा, राये वस्त्रे अलंकार आणून, एकासी स्त्री वेश देऊन, सोमवारी यामिनी माझी जाण, पूजा समयी पातले, जे सकळ प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जी सदैकोनी नृत्य करी पंचशर प्रीतीने, रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परी लज्जा पावती जी सदैकोनी, रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी, तिने हे दंपत्य देखोनी, कृत्रिम पाहुनी हासे मनी, परिभावार्थ धरुनी, चातुर्य खाणी, हर भवानी म्हणून पूजित, अलंकार वस्त्रे यथेष्ट धन, षड्रस अन्य देत भोजन, शिवगौरी म्हणून नमस्कार करून बोळवी, जाता ग्रामपंथ लक्षुनी, पुढे भ्रतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषणी, बहुत बोले तयासी, म्हणे आहे हे एकांत वन, वृक्ष लागले निबिड सघन, मी कामानळे करून, गेले आहाळून प्राणपती, तू वर्षोनी सुरत मेघ, शीतळ करी ममांग,
मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊन या. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष, फेरी वस्त्र होय पुरुष. विनोद करीसी आसमास आसमास, हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊन मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत. म्हणे प्राणनाथा धावे त्वरित, करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग. तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग. ब्रह्मचारी विद्यार्थी येरी म्हणे बोलसी काय, माझे अवयव चाचपोनी पाहे. गेले पुरुषत्व लवल आहे, भोगी येथे मजा आता. हाती धरून तयासी, आड मार्गे नेणे एकांतासी. वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले. साल तमान देवदार, आम्र कदंबादी तरुवर. त्यावनी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार. येरू म्हणे हे न घडे साचार. तुम्ही आम्ही गुरुबंधू, शास्त्र पढलासी सकळ. त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ. विचार करून पाहे पा. आधीच स्त्री वरी तारुण्य, परमनिर्लज्ज एकांतवन. मिठी घाली गळा धावून मिठी घाली गळा धावून. देत चुंबन बळेची, घेऊन या त्याचा हात. म्हणे पाहे हे पयोधर कमंडलुवत. तव तो झिडकारुनी मागे सरत, नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी. परम सधन तरुणी, प्रार्थिता मन चळेना. वृत्तीच नव्हे विकार, तरी तो नर केवळ शंकर. त्यापासी तीर्थे समग्र, येऊन राहती सेवेसी. जनरहित घोरवनी, द्रव्य घट देखिला नयनी. देखता जाय ओसंडोनी, तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागम विद्या मुखोद्गत. इतुके असोनी गर्भरहित, तरी तो शंकर निर्धारे. आपण देखता वर्म काढुनी, निंदक विंदिती वाग्बाणी. परिखेदरहित आनंदमणी, तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कुटदोष गुण, देखे ऐके जरी अनुदिन. परी ते मुखास नाणी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भाव जाण, गुरु रूप पाहे चराचर संपूर्ण. न सांगे आपुले सुकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित, निवडून समान पाहत. कीर्ती वाढवावी नावणे मनात, तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिलो मिरवी लोकात, शिष्य करावे हा नाहीच हेत. कोणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे. विरोन केल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती. अर्थ बुडाली याची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायींच्या पादुका निशेष, होऊन राहावे सर्वदा. वेद मित्र पुत्र साधू परम, धैर्य शस्त्रे निवटोनी काम. म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम. विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलून सारस्वत पुत्र, स्त्री रूपे सदना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार, गत कथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ, रायाजवळी आला वक्षस्थळ बडवित. म्हणे दुर्जना तुवा केला घात, हत्या करीन तुझवरी. वेदशास्त्र संपन्न, एवढाच पुत्र मज लागून. अरे तुवा निर्वंश केला पूर्ण, काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य. शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे. राये मिळवून सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान. द्यावे यासी पुरुषत्व आणून, तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचेनी न पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भराव तये वेळा, आराधिता झाला देवी ते. हवन मांडिले दुर्धर, राव सप्तदेन निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे माग वर, मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश, यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता सीमंतिनी, परमभक्त सद्गुण खाणी. तिचे कर्तृत्व माझेनी, न मोडवे सहसाही.
या सारस्वतासी दिव्यनंदन होईल सत्य वेदपरायण ईस सुमेधा वर जाण लग्न करुनी देई जे देवीच्या आज्ञे करून तयासीच तिथेने लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र जाहला सारस्वता धन्य सिमंतिनीची शिवभक्ती उपमा नाही त्रिजगती जिचे कर्तृत्व हैमवती मोडू न शके सर्वथा सूत म्हणे ऐका सावधान अवंती नगरी एक ब्राह्मण अत्यंत विषयी नाम मदन शृंगार सुगंध माल्यप्रिय पिंगला नामे वेश्या विख्यात तीसी झाला सदारत सांडूनी ब्रह्मकर्म समस्त माता पिता त्यागिनी धर्मपत्नी टाकुनी दुराचारी तिच्याच घरी वास करी मध्यमावसरत अहोरात्री काम कर्दमी लोळत करावया जगदुद्धार आपणचे अवतरला शंकर ऋषभ नामे योगीश्वर होऊनी विचरत महिवरी आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दुःखे संकटे निवारित पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला तो शिवयोगींद्र दृष्टी देखोन दोघेही धावती धरिती चरण षोडशोपचारे करून सप्रेम होऊनी पूजिते शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विधाने उत्तम स्वाद भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे तिथली करुणीय दिव्यशेज निज विना तो शिवयोगी राज तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज सुपर्णाग्रज उदय होय तो एकनिशी क्रमनिजान शिवयोगी पावला अंतर्धान दोघे म्हणती उमारमण देऊ निदर्शन गेला आम्हा मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण परिगाठीस होते पूर्व पुण्य शिवयोगी पूजनाचे दाशार्ण व देशींचा नृपती वज्रबाहू नामे विशेष कीर्ती त्याची पट्टराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगलावेशा जन्मली कीर्तिमालिनी तिचे नाव पुढे कथा एका अभिनव इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले तिच्या सवती होत्या अपारा ही पट्टराणी ईस होईल पुत्र त्याही तीस विष दुर्धर गर्भिणी असता घातले तीस तत्काळ व्हावा मृत्यू परिरोग लागला झाली प्रसूत विष अंगावरी फुटले बहुत बाळकासहित जननीच्या क्षते पडली झाले व्रण रक्त पुगळे रात्रंदिन राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नोहे रात्रंदिवस रडे बाळा सुमतीराणे शोके विभळ मृत्यू ही नोहे व्यथा सबळ बरी नव्हेची सर्वथा लेकरू सदा करी रुदन तयासी रायासी निद्रा न लागे रात्रंदिन कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडिली जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण सुमती बाळ कडे घेऊन सव्य अपसव्य हिंडत असे कंटक पाषाण ऋतती चरणी मूर्छा येऊनी पडे धरणी आक्रंदे रडे परिणमिळे पाणी व्रणे करुनी अंग तिरके म्हणे जगदात्म्या कैलासपती जगदवंद्या ब्रह्मानंद मूर्ती भक्तवज्र पंजरा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम जय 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 त्रिदोष शमना जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगदंकुर कंदा पंचवक्त्रा अजजिता पैफेन गात्रा जन्मयात्रा चुकविका अनादिसिद्धा अपरिमिता माया चक्रचालका सद्गुण भरिता विश्वव्यापका गुणातीता धावा आता जगद्गुरो ऐसा धावा करिता सुमती तव वनी सिंह व्याघ्र गर्जती परम भयभीत होऊनी चित्ती बाळासहित क्षितिपरे श्रावणारी तनये नेऊन वनी सांडिले पूर्वी गर्भरत्न की वीरसेन स्नुषा घोर कानन पती वियोगे सेवी जैसे सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करीती रुदन धरणी पडता मूर्छा येऊन वृक्ष पक्षी छाया करिता ती चंचू भरून या जळ बाळावरी शिंपिती वेळोवेळ एकी मधुर रस आणून स्नेहाळ मुखी घालून तोषविती वनगाई स्वपुच्छे करुनी वारा घालिती रक्षिती जननी असो यावरी ते राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले तो वृषभ भार वणिक घेऊनी पंथे जाता देखे नयनी
त्यांची या संगे करुणी वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्यसाचार, त्याचे नाव पद्माकर. परमसभाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा. तेने सुमतीस वर्तमान, पुसिले तू कोटील कोण. तिने जे वर्तने मुळीहून, श्रोत केले तया ते ऐकून पद्माकर, त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोच्छवास टाकुनी घोर, म्हणे गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी, पतिव्रता अवनीची स्वामिनी. अनाथापरी हिंदेवनी, दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोराती, परामर्श करीत येचा. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन, केले बहुत प्रयत्न परी व्याधी न राहेची. सुमती म्हणे ताता, श्री शंकर वैद्य न होता. कवनासही हे व्यथा, बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण, गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन, म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुतारेती, नगर जन मिळाले सभोवती. तो निशांती उगवे गभस्ती, देवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बळाचे सदन शोधित, चिंतामणी अकस्मात. की क्षुधेने प्राण जात, तो क्षीराब्धी पुढे धाविंदला. पद्माकरे धरिले चरण, पूजिला दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रती दिव्य निरूपण, शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती ऐक, का हो रडसी करीसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पतिपुत्र जनक, कोठे आहेत सांगपा. आलीस 84 लक्ष योनी फिरत, तेथीचे स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित, सांग मजपाशी वृत्तांत हा. तू नाना योनी फिरसी, पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडसी, पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुळाभिमाने नाचती प्राणी. बरी आपण उत्पन्न कोठूनी, ते विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून, कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून. तू आणि हे अवघे जन, जातील कोठे कवण्या देहा. आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षणभंगुर नाशवंत. तरी तू शोक करीसी व्यर्थ, विचारुनी पाहे मनीपा. आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधुसुत. शरीरा कारणे शोक करीसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार, सभेची फुटती क्षणभंगुर. मृग जळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रींच्या वृक्ष छाये बैसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जाळीले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहुनी गेला तेथे. वंध्या सुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन. गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून, सिकता दोरे बांधिला आवळून. शुक्तिका रजताचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरियेले. कासवीचे घालून घृत, मृगजळीचे मीन पाजळती पोत. ते चरणी नुपुरे बांधोनी नाचत, जन्मांध पाहत बैसले. अहिकर्णीची कुंडले हिरोनी, चित्रींचे चोरा आले घेऊनी. हा प्रपंच लटिका मुळी होनी, तो साच कैसा जाणावा. मुळीच लटिके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ. क्लेशतरुचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले. सकळ रोगांचे भांडार, कृमी कीटकांचे माहेर. की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे. मूत्र श्लेष्म मांस रक्त, अस्थिंची मोळी चर्मवेष्टित. मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र सत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र. क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुकेनी पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती. कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार. अवघा हा मायापुर, सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळ नेणे, मागता देता लाजीरवाणे. तनु घर बांधिले त्रिगुणे, पाचवासे आणोनिया. याचा भरवसा नाही जाण, केधवा लागेल न कळे अग्न. की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तवतगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ. आहा प्राणी पापी सकळ, धनधान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्टे मिळती, एकवट होती मागुती बिघडती. तैसी स्त्री पुरुष बोली जेती, खेळ मुळीच
असत्य हा, खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती, किती एक बैसती, किती एक जाती, आणि क्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जाणपा. पथिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठून जात, सोय रे बंधू आप्त, तैसेच जाण निर्धारे. मायामय प्रपंच वृक्षी, जीव शिव बैसले दोन पक्षी, शिव सावधान सर्व साक्षी. जीव भक्षी विषय फळे, ती भक्षिताच भुलून गेला, आपण असे विसरला, ऐसा अपरिमित जीव भ्रमला. जन्म मरण भोगीत असे, त्या माझी एखादा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिगत, मग तो शिव होनी भजत, शिवा लागी अत्यादरे. ऐसे ऐकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठून, अष्टभावे दाटून, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय एक न करीसी इच्छे करून, तू साक्षात उमारमण, भक्त रक्षण धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजवेगी, सुमतीस सांगे शिवयोगी, मंत्रुनी भस्म लाविता अंगी, व्यथारहित झाली ते. रंभा उर्वशी हुनी वहिले, दिव्य शरीर तिचे झाले, मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तत्काळ. व्रण व्यथा जाऊनी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले. परिस झकटता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण, तैसी दोघे दिव्य रूप जाण, होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र, काळ मृत्यू भय अपार, त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा, त्यासी कैची भवभय आपदा, धनधान्याची नाही मर्यादा, भेदखेदा वारिले. बाळचरणावरी घालोनी, सुमती लागे सप्रेम चरणी, म्हणे सद्गुरु तुझ वरुनी, शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून, तुझे दिव्य चरणी लेववीन, तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत, तुझ्या पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवन भरी होईल कीर्ती, निज राज्य पावेल पुढती, भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण. होय भद्रायू, थोर होय भद्रायू बाळ, तव वरिक्रमी येथेच काळ. मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ, निष्ठा धरुनी करीत जा. हा राजपुत्र निश्चित, लोकात प्रकटो नेदी मात, हा होईल विद्यावंत, चतुष्षष्टी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलून, पावला तेथेचे अंतर्धान, गुरुपदांबुज आठवून, सुमती सद्गद क्षणाक्षणा. पद्माकरासी सुख अत्यंत, सुनयनाम पुत्राहुनी बहुत, भद्रायू त्यासी आवडत, सदा पुरवित लाड त्याचा. पद्माकरे आपुली संपत्ती वेचून, दोघांचे केले मेखला बंधन, दोघांची भूषणे समान, केले संपन्न वेदशास्त्री. 12 वर्षांचा झाला बाळ, धीर गंभीर परमसुशीळ, मातेच्या सेवेसी सदा काळ, जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत, शिवयोगी प्रकटला अकस्मात, सुमती भद्रायू धावत, पाय झाडी मुक्त केशी. नयनोदके चरण क्षालन, केशवसने पुसिले पूर्ण, जे सुगंध भरित जाण, स्नेहतेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करून, षोडशोपचारी पूजन, सोहळा करीती अपार. स्तवन करीत असे तेव्हा सुमती, तुझी या प्रसादे करून मी पुत्रवंती. यावरी भद्रायुसी नीती, शिवयोगी शिकवीत असे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही, धर्मनीती वर्तत जाई, माता पिता गुरुपायी, निष्ठा असो दे सर्वदा. गोभूदेव प्रजापालन, सर्वाभूती पहावा उमारमण, वर्णाश्रम स्वधर्माचरण, सहसाहीन सांडावे. विचार केल्या वाचून या, सहसा न करावी आनक्रिया, मागे पुढे पाहोनिया, शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती, आय काय खर्च किती, पहावे चित्ती विचारून या. माझे बळ किती काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तती, यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र, स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धन विद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणक्षणा.
लैकरू भार्या अरिदास सदन गृह वार्ता रोग विशेष येथे उपेक्षा करिता निशेष हानी क्षणात होत पै ज्या पंथे गेले विद्वज्जन आपण जावे तोची पंथ लक्षून माता पिता यत निंदा जाण प्राणांतीही न करावी वैश्वदेव समयी अतिथी आली या त्यासी न पुसावी याती अन्न वस्त्र सर्वाभूती द्यावे प्रित्यर्थ शिवाचिया परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण करावे गो ब्राह्मण रक्षण सत्य सुजाण म्हणती तया निंदावाद टाकून सर्वदा की जे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तपथोर परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन करावे प्रीती शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोविप्र सेवन श्रवण मनन निजध्यास पूर्ण अनानस्ये करावी सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा कामपूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण परियोषितेसी क्रोधे दंडावे शत्रुसी साधू विप्रांसी नमिजे सदा द्वेषयांसी धरावा मद संत भक्तांसी नम्रता अभेद संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वाभूती दुर्जनासी दंभ दाविजे भल्याचे पदरज वंदिजे अहंकारे पृथ्वी जिंकीजे निरहंकार द्विजासी वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाने करुनी पाद पावन देवालय यात्रागमनी नित्य शिवध्यानी वैसावे पुराण श्रवणी श्रोत सादर त्वचा संत आलिंगनी पवित्र सार्थक शिवध्यानी नेत्र जिव्हेने स्तोत्र वर्णावे शिवनिर्माल्य वास घेई जे घराणी ये रीती इंद्रिये लावावी भजनी दीन अनाथ अज्ञान देखोनी तयावरी कृपा कीजे ईश्वरी प्रेम संतांची मैत्री देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी युक्त निद्रा युक्ताहारी मृगया करी परमनीतीने अति विद्या अति मैत्री अति पुण्य अति स्मृती उत्साह धैर्य दानधृती वर्धमान असावी आपुले वित्त आयुष्य गृहच्छिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र दान मान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे नष्ट पाखंडी शठधूर्त पिशुन तस्कर जारपतित चंचळ कपटी नास्तिक अनृत ग्राम्य सभेसी नसावे निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपानी गुरुतल्पक मार्गपाडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे दाराधन आणि पुत्र यांचे आसक्त नसावे अणुमात्र अलिप्तपणे संसार करून असक्त असावे बंधू सोयरे श्वशुर स्वजन यांची स्नेह असावा साधारण भलता विषय देखून आसक्ती तेथे न करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण गेली हा प्राण शिवपूजन सर्वथाही न सांडावे शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी भस्मचर्चिता रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय औपासन आतताई मार्गघ्न ब्रह्मघ्न यासी जीवे मारावे सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडूनी ऐकावे महापर्व कुयोग श्राद्ध दिनी व्यतिपात वैधृती संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन न करावे सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण शास्त्र प्रमाण जाणीचे वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण दान दिधनाचे पाळण करिता पुण्य त्रिगुण होय अपूज्याचे पूजन पूज्यत्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुण संपत्ती सफल जीवित्व तयाचे
देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत विद्यापात्रे येती अमित सत्यदान त्या दीजे विपत्ती काळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी युद्धा माझी पराक्रम करी याचकांची पृष्टी न दाविजे ब्राह्मण मित्र पुत्रांसमवेत तेची भोजन उत्तम यथार्थ गजतुरंगांसहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपी पूजा करावी जाऊन अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदाभिष सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे प्रतापेन व्हावे संतप्त परसौख्ये हर्षभरित सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा पाषाण नाम रत्ने व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे भाग्या भाग्य येता स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास गर्भिणी पाळी गर्भास देवी प्रजा पाळिका गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव भाग्य विद्या गर्भ सर्व सोडून द्यावा जाणपा नराची शोभा स्वरूपपूर्ण स्वरूपाचे सगुण आभरण गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा शांती कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करून मन भुलून द्यावे ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा सातवा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमा विलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया की हा अध्याय हिमाचळ भक्ती भवानी कन्या वेल्हाळ तिसी वरोनी पैफेन धवल श्वशुर गृही राहिला पुढीले अध्यायी कथासुरस शिवयोगी दया करील भद्रायुस ब्रह्मानंद निशिदिवस श्रवण करोत विद्वज्जन भवगज विदारक मृगेंद्र भवगज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र जो जगद्गुरु जगदात्मा शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड सप्तमाध्याय गोडहा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शुभम भवतु श्री शिवलीलामृत अध्याय 8 श्री गणेशाय नमः जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुग प्रती अगाध नीती प्रगटविली तुझ्या कृपाबळे विश्वव्यापका सूत सांगे शौनकादिका भद्रायुसी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले मृत्युंजय मंत्र उत्तम सर्वांगी चर्चिले भस्म रुद्राक्ष धारण सप्रेम करी भद्रायू बाळतो एक शंख उत्तम देत ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित खडग दिधले अद्भुत त्रिभुवनात ऐसे नाही की ते शत्रू ते दाविता नग्न जाती एकदाच भस्म होऊन 12 सहस्र इभ बळ गहन तत्काळ दिले कृपेने देणे शिवाचे अद्भुत म्हणे होई ऐश्वर्यवंत आयुरारोग्य विख्यात सर्व रायात श्रेष्ठ तू चिरकाल विजयी होऊन संतोष रूपे पाळी मेदिनी निष्कामदाने करुणी माझे त्रिभुवनी कीर्ती घोष भाग्यलक्ष्मी असो तव सदनी भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भुवनी दानलक्ष्मी येऊनी करकमळी राहो सदा सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य दोर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम दिगंतरी कीर्ती परम सर्वदाही वसो तुझी शत्रुलक्ष्मी खडगाग्री वसो साम्राज्य लक्ष्मी सदा असो विद्यालक्ष्मी विलसो सर्वदाही तुझ पासी ऐसे शिवयोगी बोलन तेथेचे पावला अंतर्धान भद्रायू सुमती गुरुचरण सर्वदाही न विसंपती इकडे भद्रायूचा पिता निरुती दाशहदेशींचा नृपती वज्रबाहू महामती शत्रू त्यावरी पातले मगध देशाधिपती हेमरथ तेने देश नागविला समस्त धनधान्य हरुनी नेत सर्व करीत गोहरण स्त्रिया पुरुष धरोनी समस्त बळे नेऊनी बंदी घालित मुख्य राजग्राम वेष्टित बाहेर निघत वज्रबाहू
युद्ध झाले दशदिन पर्यंत हा एकला शत्रू बहुत मग त्यासी धरून या जित रथी बांधिती आकर्षणी वज्रबाहूचे अमात्य धरून तेही चालविले बांधून सर्व ग्राम प्रजा लुटून राजस्त्रिया धरियेल्या ऐसे हरोनी समस्त घेऊन चाललेला हेमरथ वज्रबाहू कासावीस होत मागे पुढे पाहत असे पुत्र ना बंधू आम्हास कोण कैवारी या समयास आम्ही आम्ही पहावी कवणाची आस सोडविल कोण दुःखार्णवी तो समाचार कळला भद्रायुसी की शत्रू नेत पितयासी गुरुस्मरण करून मानसी अंगी कवच लेईले मृत्युंजय मंत्र परम सर्वांगी चर्चिले भस्म शंख खडग घेऊन उत्तम माते लागी नमस्कारी म्हणे माते शत्रू बहुत ग्राम हरुनी पितयासी नेत तरी मी गुरुदास तुझा सुत संहारी न समजता ते माते तुझ्या सुकृते करून कृतांत समरी करीन चूर्ण पृथ्वीराजे चित्तची धरून आणि न तुझ्या दर्शना निर्दोष यशाचा ध्वज उभविनाज तेजपुंज शरत्काळींचा द्विजराज सोज्वळ जैसा शोभत पद्माकर पुत्र सुनय वीर सवे घेतला सत्वर सर्पाचा माग काढी विनता पुत्र तैसे दोघे धावती इभा आहे कोणते कांतारी शोधित धावती दोघे केसरी की जनकजेचे कैवारी लहुकुश पुत्र जैसे पायी क्रमिती भूमी सत्वर शोभती ठाकुटे वय किशोर जवळी देखोनी शत्रूचे भार सिंहनादे गर्जिनले म्हणती उभे राहारे तस्कर समस्त वज्रबाहू ऐसी दिव्य वस्त चोरोने नेता त्वरित शिक्षा लावीन तुम्हा ते तस्करांची हेची शिक्षा जाण छेदावे कर्ण नासिक करचरण एवढा अन्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही अवघे माघारे जव पाहती तव दोघे किशोर धावती म्हणती एक रमापती एक उमापती येती निज भक्त कैवारे एक मृगांक एक मित्र एक वसिष्ठ एक विश्वामित्र एक वासुकी एक भोगींद्र देवी दोघे भासती असंख्यात सोडिती बाण जैशा धारा वर्षे घन वीर केले संपूर्ण मयुरा ऐसे दिसती परतले शत्रूंचे भार वर्षती शस्त्रास्त्रे समग्र वाद्ये वाजती भयंकर तेने दिशा व्यापिल्या तो जलज वाजविला अद्भुत धाके उर्मी डळमळीत पाताळी महावराह फणीनाथ सावरीत कुंभिनी ते दिशा कोंदल्या समस्त दिग्गज थरथरा कापत शत्रू पडिले मूर्छित रीते रथ धावती त्यातील दिव्य रथ घेऊनी दोघे आरूढले तेच क्षणी चापी बाण लावूनी सोडिती प्रलय विद्युतवत वज्रबाहूचे वीरभूत भारा समवेत गजरथ भद्रायु भोवते मिळत कैवारी आला म्हणूनी वाद्ये वाजवूनी दळ भद्रायु भोवते मिळाले सकळ म्हणती हा कैवारी या वेळ आला न कळे कोठोनी पाठीराखा देखोनी समर्थ वीरांचं बळ चढले अद्भुत हेमरथाची सेना बहुत संहारिली ते काळी वज्रबाहू सहित प्रधान रथी बांधले पाहती दुरून म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण किशोर वेशे पातले एका गुरुने शिकविले पूर्ण दिसे दोघांची विद्या समान त्यात मुख्य राजनंदन देखोनी स्नेह वाटतो कोण आहेत न कळे सत्य मज वाटती परमाप्त हृदयी धरुनी यथार्थ द्यावे चुंबन आवडीने मांडिले घोरांदर रण रक्तपूर चालिले जाण वज्रबाहू दुरून प्रधानासहित पाहत असे अनिवार भद्रायूचा मार शत्रू केले तेव्हा जर्जर समरभूमी माजली थोर बाणे अंबर कोंदले ऐसे देखुनी हेमरथ लोटला तेव्हा कृतांतवत दोघांचे युद्ध अद्भुत चार घटिका झाले शत्रू थरथरा कापत म्हणती भीमकी हनुमंत किंवा आला रेवतीनाथ मुसळ नांगर घेऊनी शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत भद्रायुने शिवयोगी दत्त खडग काढिले तेज अद्भुत सहस्र मार्तंडा समान काळाग्नीची जिव्हा कराळ की प्रळय विजांचा मेळ की काळ सर्पाची गरळ तेवी खडग झळकत असे ते शस्त्र झळकता ते जाळ मागध दळ भस्म झाले सकळ मागे होता हेमरथ तत्काळ समाचार श्रुत चाहला की काळ शस्त्र घेता हाती देखताची दळे संहारती मग पळू लागला पवनगती
उरल्या दळा समवेत प्रधान समवेत वज्रबाहुसी टाकून पळती शत्रू घेतले रान ते भद्रायुने देखून धरीला धावून हेमरथ धरीला तो दृढकेशी ओढून पाडीला भूमिसी दत्ता प्रहार देता हृदय देशी अशुद्ध ओकित भडभडा रथी बांधिला आकर्षून मंत्री प्रधानांसहित जाण क्षुर मुख शर घेऊन पाच पाट काढिले अर्धखांड धर्ममिशी भादरून माघारे चालवी संपूर्ण राजस्त्रिया अपार कोशधन घेत हिरोन ते धवा देश नागविला होता सकळ वस्तू मात्र आणविल्या तत्काळ गोभार परतविला सकळ जेथींचा तेथे स्थापिला अमात्य समवेत पिता सोडवुनी पायी ठेविला माथा वज्रबाहू होय बोलता त्याच्याकडे पाहुनी नयनी लोटल्या अश्रुधारा तू कोण आहेस सांग तुम्हाला मज अपयश समुद्रातून त्वरा काढिले उडी घालुनी जळता शत्रू दावाग्नित वर्षलासी जलद अद्भुत मज वाटे तू कैलासनाथ बाळवेशे आलासी ही वाटे वैकुंठ नायके रूपे धरिली बाळकांची कौतुके के सहस्राक्षे येणे एके केले धावणे वाटत असे सकल राजस्त्रिया धावून उतरती मुखावरून निंबलोण म्हणती बाळा तुझ वरून जाऊ उवाळून सर्वही भद्रायू म्हणे नगरात चला शत्रू घेऊन समस्त बंदी घालून रक्षा बहुत परमयत्ने करुनिया नगरात पिता नेऊनी वैसविला दिव्य सिंहासनी जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजवू लागला नगर शृंगारीले एकसरा रथी भरुनी वाटती शर्करा नगर जन धावती त्वरा वज्रबाहूची भेटावया वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन येणे मज सोडविले धावून जेने मज सोडविले धावून त्या कैवारियाचे चरण धरा जाऊन ये वेळा भद्रायू म्हणे पितया लागून शत्रू सकरा बहुत जतन 3 दिवसा मी येईन परतोनी जाण तुम्हा पासी मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान ऐसे बोलूनी दोघे जण रथारूढ पै झाले मनोवेगे करून येऊन वंदिले मातेचे चरण मग तिने करुनी निंबलोण सुखावे पूर्ण पद्माकर असो यावरी शिवयोगी दयाघन चित्रांगद सीमंतिनीसी भेटोन जन्मादारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे पिता सोडवुनी पुरुषार्थ केला तो ऐकिला की समस्त तरी तो तुम्ही करावा जामात कीर्तिमालिनी देऊनिया ऐकता ऐसा मधुर शब्द सीमंतिनी आणि चित्रांगद दृढ धरिती चरणारविंद पूजिती मग षोडशोपचारे म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताचे आहे लग्न मग दळभार वाहने पाठवून दिधली वैश्य नगराप्रती सूर्य पुत्रासहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार लग्नासी चालीला पद्माकर वाद्य अपार वाजती भद्रायू बैसला सुखासनी तैसीच माता शिबिकायनी चित्रांगद सामोरा घेऊन गेला मिरवित वर पाहुनी जनतटस्थ म्हणती काय साया पुढे रतिनाथ पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी त्यात वज्रबाहू सहपरिवारे लग्ना लागी पातला त्वरे वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला त्या पाय त्याचे धरावया धाविन्नला भद्रायुने वरच्यावरी धरिला आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयतांचे नयनी चालल्या विमलांबुधारा अभिषेक करीती येर येरा मग वज्रबाहू पुसे वरा देश तुझा कवण सांग फेडी संशय तत्वता सांग कवण माता पिता गोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मजप्रती मग भद्रायुने एकांती नेऊन सांगितले साध्यंत वर्तमान हा शिवयोगियाचा महिमापूर्ण उपासना शिवाची अनंत पुण्य कोट्यानुकोटी तय शिवयोगियाची होय भेटी तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाण हे मग हे सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी ते धवा म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या घोरवणी टाकिली नष्टे मज एवढा अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल सुमती मागील दुःख अद्भुत आठवून रडे सद्गदित म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेने कृतार्थ केले आम्हा मग सीमंतिनी चित्रांगद
उभयतांचा करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद, धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करून मदतवादाविला आणून, सरशप कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार, मज अभाग्यास कैचा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र, सुतासहित त्वा दिधने. ऐसे बोलून त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावोनी सद्गदित, साष्टांगे नमित पितयाते. वज्रबाहू देत आलिंगन, जेवी भेटती शिव आणि षडानन. कि वाचस्पती आणि कच निधान, संजीवनी साधिता आलिंगिती. मस्तक घ्राणून झडकरी, सप्रेम बैसवीला अंकावरी. कीर्तिमानिनी स्नुषा सुंदरी, दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती. धन्य वज्रबाहू नृपती, मग पद्माकर सुनय यांप्रती. भद्रायू भेटवी पितयाते, गगनीन समाये ब्रह्मानंद. ऐसा झाला सकळा मोद, मग 4 दिवस सानंद. यथासांग लग्न झाले, आंदण दिदणे अपार. 2 लक्षवाजी अयुत कुंजर, दासदासी भांडार. भरुनी द्रव्य दिदणे, सवे घेऊनी कीर्तिमानिनी. पद्माकरासहित जनक जननी, निजनगरा तेच क्षणी. जाती झाली तेधवा, गगनगर्भीन समाये हरिख. ऐसे माता पितयांची झाली सुख. पट्टराणी सुमती रेख, केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून, प्रतिवर्षी करभार नेमुन. करुणी आपणा अधीन, जीवदान दिधने तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त होय, असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी हिमनगजा मात, पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर, पुत्र पंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर, पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायूवरी छत्र, वज्रबाहूने उभवुनी सत्वर. स्त्री सुमती सहित तप अपार, हिम केदारी करिता झाला. करिता शिव आराधन, त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायू बहुत दिन, राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्मधारण, रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान, शिष्य भद्रायू धन्य तो. असो भद्रायू नृपनाथ, कीर्तिमालिनी समवेत. चालिला वन विहारार्थ, अवलोकित वनश्री येते. छाया सघन शीतळ, पाटवाहती जल निर्मळ. तेथे बैसता सूर्यमंडळ, वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन, मलयागर सुवास चंदन. अशोक वृक्ष खर्जुरी सखन, आंबे जांभळी किरणीया. वटपिंपळ कडवे निंब, डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर पारिभद्र नभ, भीतीत केले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई, मालती सेवंती बकुळ ठाई ठाई. शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही, वेष्टोनीवरी चालिले. कनकवेली नागवेली परिकर, पोवळवेली नानालता सुवास कर. द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर, जायफळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर, कस्तुरी मृग जवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर, सरोवर तीरी क्रीडती. असो तया वनात, कीर्तिमालिनी समवेत. क्रीडत असता अकस्मात, एक अपूर्व वर्तले. दूरवरी भद्रायू विलोकित, तो स्त्री पुरुष येती धावत. ऊर्ध्व करोनिया हस्त, दीर्घस्वरे बोभाती. पाठी लागला महाव्याघ्र, आक्रोशे बोभात विप्र. म्हणे नृपा ही पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली. गजबजोनी धाविंदला नृप, शर लावूनी ओढिले चाप. तव तो व्याघ्र काळ रूप, स्त्रियेसी नेत धरुनिया. राये शर सोडिले बहुत, परी तो न गणी तैसाची जात. बिजू ऐसे शर अद्भुत, अंगी भेदिले तयाच्या. गिरिकंदरे ओलांडून, व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन. विप्रराया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे. आहा ननने तुझविण, गृह वाटते महाअरण्य. रायास म्हणे ब्राह्मण, धिक क्षत्रियपण दिग्जिणे. तुझ देखता सत्य, माझ्या स्त्रीने केला आकांत. आहा कांत पडले व्याघ्र मुखात, सोडवी मज यापासूनी. तुझही हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगतीनाथ. दिक तुझी शस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरुने दिधले. 12 सहस्र नागांचे बळ, दिक मंत्र अस्त्रजाळ. क्षतापासून सोडवी तत्काळ, शरणागता रक्षी तोची पार्थिव. दिक आश्रम दिक ग्राम, जेथे नाही सत्समागम. दिक श्रोता दिक वक्ता सप्रेम, नाही कीर्तन शिवाचे.
धिक संपत्ती धिक संतती द्विजन रक्षी न भजे उमापती ते धिकणारी पापमती पतिव्रता जे नव्हे माता पितयांची शिणवित धिक पुत्र वाचला व्यर्थ धिक शिष्य जो गुरुभक्त नव्हेची मत वादी पै गुरुची झाकोनी पदवी आपुला महिमा विशेष मिरवी धिक पार्थिव जो न सोडवी संकटी प्राण गेलिया भद्रायू बोले उद्विग्न मी तुझ इच्छिले देईन करी पुढती उत्तम लग्न अथवा राज्य दान घे माझे विप्र म्हणे कासया लग्न स्त्रीहीनास कासया धन जन्मांधासी दर्पण काय व्यर्थ व्यर्थ काय दाऊनी मूढास कासया उत्तम ग्रंथ तरुणास संन्यास देणे हे अनुचित जरेने कवळीला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे तृषाक्रांतासी पाजिले घृत क्षुधातुरासी माळा गंधाक्षत चिंतातुरा पुढे व्यर्थ गायन नृत्य कासया या लागी न लगे तुझे राज्यधन दे माझी स्त्री आणून राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेऊन दिदली म्या तुझ प्रती रायाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्तिमालिनी मजदान माझे तप मेरू पर्वताहून उंच असे न सरे कधी मी पापासी भीत नाही जाणा अंगीकारीले तुझे स्त्रीरत्न सागरी ढेकुळ पडले येऊन तरी सागर काय ढवळेन धुळीने न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष राव म्हणे हे अपयश थोरा आले मजवरी माझे बळ गेले तेच क्षणा जय व्याघ्रे नेली विप्र ललना आता स्त्री देवोनी ब्राह्मणा अग्निकाष्ठे भक्षिन मी विप्रा पुढे संकल्प करूनी दान दितली कीर्तिमानिनी विप्रगुप्त झाला तेच क्षणी राये अग्नी चेतविला ज्वाळा चाललेल्या आकाशपंथे मग स्नान केले नृपनाथे भस्म चर्चिले सर्वांगाते रुद्राक्ष धारण पै केले आठवणी गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान प्रदक्षिणा करून तीन अग्निकुंडा भोवत्या जय जय शंकर उमारंगा मदनांतक भक्तभवभंगा विश्वव्यापका आराध्यलिंगा नेई वेगे तुझपाशी उडी टाको जाता ते वेळी असंभाव्य चेतला ज्वालामाली तव त्यामधून कपाल मौली अपर्णे सहित प्रकटला दशभुज पंचवदन कर्पूर गौर पंचदश नयन पंचविंशती तत्वाहून पंचभूता वेगळा जो भद्रायुस हृदयी धरुनी सत्वर म्हणे सखया इच्छित मागवर तुझी भक्ती निर्वाण थोर देखोनी प्रकट झालो मी भद्रायू बोले सद्गदित म्हणे विप्र स्त्री आणून दे त्वरित ते ऐकोनी हासिंदला गजमुख तात विप्र तो मीच झालो होतो व्याघ्रही मीच होऊन गेलो भवानीस घेऊन भक्ती पहावया निर्वाण दोघेही आम्ही प्रगटलो तुझी ही घे कीर्तिमालिनी म्हणून उभी गेली तेच क्षणी देवसुमने वर्षती गगनी रावचरणी लागत असे शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता येरू म्हणे वज्रबाहू पिता सुमती माता महासती पद्माकर गुणवंत कैलासी न्यावा स्त्री समवेत इतुक्यास ठाव यथार्थ तुझ समीप देई जे तुझी या पार्श्वभागी सकळ असोत स्वामी अक्षयी अढळ यावरी बोले पैफेन धवल कीर्तिमालिनी तू माग आता ती म्हणे माता श्रीमंतिनी पिता चित्रांगद पुण्यखाणी तुझ समीप राहोत अनुदिनी शोळ पाणी तथास्तु म्हणे तुम्ही उभयतांनी मागितले ते म्या सर्व दिदले माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा मग कीर्तिमालिनी समवेत 10 सहस्त्र वर्षेपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रा सारिखे मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली दिव्य विमानी कपाल मौली नेता झाला सन्निध चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमाना रूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत स्त्रीपुत्रा समवेत पद्माकर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार त्यासी विमान धाडून श्रीशंकर आपुल्या स्वरूपी मेळविले हे भद्रायू आख्यान परमयशोदायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वाठाई भद्रायू आख्यान पुण्य आगळे पदरचना ही बिलवदळे
उमा वल्लभा वाहती भाव बळे ते तरती संसारी भद्रायु आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडून मदनारी निष्पाप करी सर्वदा ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलास नायका भक्तकाम कल्पद्रुम गजांतका नयेसी तर्का निगमागमा शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड अष्टमाध्याय गोड हा श्री सांब सदा शिवा अर्पणमस्तु शुभम भवतु.